आज आपण टी टाइम स्नॅक्स म्हणून किंवा कधीही खाता येईल अशी चटपटीत कैरी चिवडा भेल करूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। सुरुवातीला भेल बनवण्यासाठी चिवडा बनवून घेऊ। कढई गरम झालेली आहे, यामध्ये 7 टेबलस्पून तेल टाकून घेऊ। साधारण हे तेल 1/3 कप आहे। तेल गरम झालेलं आहे। आता यामध्ये अर्धा कप मक्याचे पोहे टाकून तळून घेऊ। मक्याचे पोहे मस्त फुललेले आहेत, एका चाळणीमध्ये काढून घेऊ। याच तेलामध्ये पाव टीस्पून मोहरी आणि पाव टीस्पून जिरं टाकून घेऊ। आता यामध्ये 2 टेबलस्पून शेंगदाणे टाकून घेऊ। लो फ्लेम वरती शेंगदाणे गोल्डन करून घ्यायचे आहेत। शेंगदाणे छान गोल्डन झालेले आहेत। आता यामध्ये 2 टेबलस्पून चणे टाकून घेऊ। हे छिलकेवाले चणे आहेत, त्याचा छिलका काढून घेतलेला आहे। याऐवजी तुम्ही डाळवं टाकले तरी चालेल। आता यामध्ये आवडीप्रमाणे कढीपत्ता टाकून परतवून घेऊ। कढीपत्ता छान कुरकुरीत झालेला आहे। गॅसचा फ्लेम बंद करून यामध्ये 1 टीस्पून लसूणची पेस्ट, आणि आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून परतवून घेऊ। लसूण आणि कोथिंबीर लगेचच होते, त्यामुळे गॅसचा फ्लेम बंद करूनच हे टाकायचं आहे। चिवड्याची फोडणी थोडी थंड करून घेतलेली आहे। आता यामध्ये मसाले टाकून घेऊ। अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता। 1 टीस्पून ड्राय रोस्ट धने जिरे पावडर। धने जिरे पावडर आणि लाल मिरची पावडर कशी बनवायची याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घेऊ। आता यामध्ये अर्धा टीस्पून साखर टाकून मिक्स करून घेऊ। आता ही चिवड्याची फोडणी थंड करून घ्यायची आहे। चिवड्याची फोडणी थंड होईपर्यंत भेल बनवण्यासाठी कैरीची चटणी करून घेऊ। 1 कलमीची कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे। याची सालं काढून अर्धी कैरी चटणीसाठी चिरून घेतलेली आहे आणि अर्धी कैरी भेळमध्ये टाकण्यासाठी खिसून घेतलेली आहे। आता चटणी बनवून घेऊ। मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अर्धा कप चिरलेली कैरी, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता। 1/3 कप गूळ बारीक तुकडे करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ। कैरीच्या आंबटपणाप्रमाणे गूळ टाकायचा आहे। आता हे बारीक करून घेऊ। ही चटणी एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे 7 ते 8 दिवस छान राहते। चटपटीत कैरीची चटणी तयार झालेली आहे, एकदम सॉससारखी वाटते। ही एक काकडी स्वच्छ धुवून पुसून सालं काढून भेळमध्ये टाकण्यासाठी खिसून घेतलेली आहे। चिवड्याची फोडणी थंड झालेली आहे। आता यामध्ये मुरमुरे टाकून मिक्स करून घेऊ। यामध्ये थोडे थोडे मुरमुरे टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत। तुमच्याकडे जर रेडी चिवडा असेल तर तोही तुम्ही भेळ बनवण्यासाठी वापरू शकता। मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे। आता यामध्ये तळून घेतलेले मक्याचे पोहे टाकून मिक्स करून घेऊ। हा चिवडा एका गच्च झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवायचा, म्हणजे भरपूर दिवस छान राहतो। ही सर्व तयारी करून ठेवली की भेळ अगदी झटपट बनवता येते। चिवडा भेळ बनवण्यासाठी सर्व तयारी झालेली आहे। आता भेळ मिक्स करून घेऊ। एका मिक्सिंग बाउलमध्ये आवडीप्रमाणे बारीक चिरलेला कांदा, आवडीप्रमाणे किसलेली काकडी, याऐवजी तुम्ही बारीक चिरलेली काकडी पण वापरू शकता, आवडीप्रमाणे किसलेली कैरी, बारीक चिरलेला टोमॅटो, 1 टीस्पून आपण बनवलेली कैरीची चटणी, याऐवजी तुमच्याकडे जर चिंचेची चटणी असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता। कैरीचा सीजन असल्यामुळे मी कैरीची चटणी बनवलेली आहे।
थोडासा चाट मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। सर्व व्यवस्थित मिक्स झालेला आहे। आता यामध्ये आपण बनवलेला थोडा चिवडा टाकून घेऊ। आता यामध्ये आवडीप्रमाणे फरसाण टाकून मिक्स करून घेऊ। भेळ छान मिक्स झालेली आहे। आता यामध्ये आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक शेव टाकून घेऊ। चटपटीत कैरी चिवडा भेळ तयार झालेली आहे। ही भेळ लवकर नरम पडते, त्यामुळे थोडी थोडी मिक्स करून लगेचच खायला घ्यायची आहे। तुम्ही अशा पद्धतीने चटपटीत कैरी चिवडा भेळ नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा। रेसिपी आवडली असल्यास लाईकचं बटन क्लिक करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।